नमस्कार मित्रांनो, मी आपला वेलनेस कोच धनंजय. मार्च महिन्याच्या लॉकडाऊन पिरियडनंतर कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये मी इन्व्हॉल्व झालेलो नव्हतो. आत्ता बऱ्याच दिवसानंतर साधारण 8 महिने झालेले आहेत. मी फर्स्ट टाईम एका जवळच्या लग्नामध्ये गेलो. तिथे सोशल डिस्टन्सिंगचा वापर करून, मास्कचा वापर करून ह्या पेहरावामध्ये म्हणजे हा फेटा, त्यानंतर ही माळ, ह्या पद्धतीचा पेहराव घालून मी पहिल्यांदा अशा कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व झालो. फार बरं वाटलं मित्रांनो. आणि सामाजिक माणूस हा समाजप्रिय प्राणी असल्यामुळं त्याला समाजाशी असलेलं निगडीत नातं हे कायम ठेवावं लागतं. त्याशिवाय तो राहू शकत नाही, हे त्याच्यातनं कळालं. फार बरं वाटलं. थँक्यू सो मच. हॅव अ नाईस डे. तुम्ही पण अशा कार्यक्रमामध्ये कुठे जर सोशल डिस्टन्सिंग ठेवून तुम्हाला जाता येत असेल तर नक्कीच जा. तुम्हालाही बरं वाटेल. थँक्यू. बाय.